नमस्कार मित्रांनो, आपल्या अस्सल मराठी टेक बातम्यांच्या आणखीन एका नवीन आणि फ्रेश व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे। आजही खूप गरमागरम आणि फ्रेश बातम्या, जसं का रेडमीचा एक नवीन फ्लॅगशिप स्मार्टफोन लॉन्च होणार आहे। आतापर्यंत त्याचं नाव तर नाही डिक्लेअर झालं आहे, परत Realme C11 बद्दल काही लीक्स आहेत, आयफोनचं आज OS लॉन्च झालं आहे। या सर्व बातम्या जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर हा जो व्हिडिओ आहे तुम्ही तो पूर्ण बघा। आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती, मला पहिल्यांदाच बघत असाल तर या चॅनलला आधी सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा, कारण टेक्निकल शिष्य हा एक असा चॅनल आहे जे तुम्हाला दररोज रात्री 9 वाजता अस्सल मराठी टेक बातम्या दिल्या जातात व ह्या चॅनलवरती तुम्हाला टेक रिलेटेड व्हिडिओज बघायला भेटतात, ते पण मराठीतनं। म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका। मित्रांनो, आपली सर्वात पहिली बातमी ते मायक्रोसॉफ्ट टीमबद्दल। मायक्रोसॉफ्ट टीम हे एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचं ॲप आहे, जसं झूम ॲप येतं, गुगलचं मीट ॲप येतं, असं हे एक ॲप आहे। याच्यामध्ये आता एक नवीन अपडेट रोलआउट करणार आहे मायक्रोसॉफ्ट, त्याच्याने तुम्ही पर्सनली व्हिडिओ कॉल ह्याच्यावरती करू शकतात। मायक्रोसॉफ्टला असं समजलं आहे की लोक ह्या ॲपचा वापर पर्सनल व्हिडिओ कॉलसाठी करतात, जसं आपण डुओ आणि व्हॉट्सअपवरनं जे व्हिडिओ कॉल्स करतो फॅमिलीसाठी, पर्सनल जे व्हिडिओ कॉल्स असतात त्यांच्यासाठी यांनी एक नवीन अपडेट रोल आउट केलं आहे मायक्रोसॉफ्ट टीममध्ये। म्हणजे मायक्रोसॉफ्ट टीम ॲप आहे ते एक पूर्णपणे सेफ आणि सिक्युअर ॲप आहे। याच्यामध्ये तुम्हाला एंड टू एंड एन्क्रिप्शन बघायला भेटते, ज्या कारणाने तुम्ही कोणती पण इन्फॉर्मेशन जी ट्रान्सफर करसाल ती तुमच्यापर्यंत व समोरच्या व्यक्तीपर्यंतच राहते, स्वतः कंपनी त्याच्यामध्ये नाही इंटरफेअर करू शकत। अशा खूप साऱ्या गोष्टी आणि पूर्ण एक सिक्युअर ॲप तुम्हाला बघायला भेटतं। तर हा जो पर्सनल व्हिडिओ कॉलिंगचा फीचर आहे हा मायक्रोसॉफ्ट टीममध्ये आत्ता रोल आउट झाला आहे व जो मोबाईल व्हर्जन याचा त्याच्यामध्ये तुम्हाला अपडेट बघायला भेटेल। तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला म्हटलेलं की रेडमीचा आपल्याला एक फ्लॅगशिप लेवल डिव्हाइस बघायला भेटणार आहे भारतामध्ये। हा स्मार्टफोन आपल्याला ऑगस्टमध्ये इंडियामध्ये बघायला भेटेल, त्याआधी जुलैमध्ये हा चायनामध्ये लॉन्च होईल। याच्यामध्ये जो आपल्याला प्रोसेसर बघायला भेटतो नवीन रेडमीच्या स्मार्टफोनमध्ये, तो डायमेन्सिटीचा 1000 हा प्रोसेसर बघायला भेटेल, एक फ्लॅगशिप लेवल चिपसेट आहे। जर आपण ह्याला कंपेअर करायला गेलं कुठल्या स्नॅपड्रॅगनच्या प्रोसेसरशी, तर जो स्नॅपड्रॅगनचा 855 आणि 855+ प्रोसेसर आहे, त्या दोन्ही प्रोसेसरच्या मध्ये हा जो डायमेन्सिटी 1000 प्रोसेसर आहे तो बसतो। हा एक मीडियाटेकचा प्रोसेसर आहे, तरी पण आपल्याला याच्यामध्ये फ्लॅगशिप लेवल एक्सपिरियन्स बघायला भेटतो। हा जो रेडमीचा स्मार्टफोन आहे सगळ्यात आधी जुलैमध्ये आपल्याला चायनाला बघायला भेटेल व त्यानंतर ऑगस्टमध्ये रेडमी 10X बनून इंडियामध्ये येऊ शकतो, किंवा पोकोचा जो नवीन F2 येणार आहे त्याच्या नावाने आपल्याला हा स्मार्टफोन बघायला भेटू शकतो। तर मित्रांनो, आज WWDC इव्हेंटमध्ये ॲपलनी काही खूप मोठ्या अनाउन्समेंट केलं। त्यांचं जे नवीन OS आहे ॲपलचं त्याच्याबद्दलही ॲपलनी अनाउन्समेंट केलं, म्हणजेच iOS 14। हे iOS 14मध्ये आपल्याला खूप सारे नवीन चेंजेस बघायला भेटतील, जसं जे होम स्क्रीन आहे त्याच्यामध्ये विजेट्स जे ते चेंज केलेत, PIP मोडमध्ये तुम्हाला चेंजेस बघायला भेटतात, बेटर आय मेसेज बघायला भेटते, ॲपलचे जे मेसेज सिस्टम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इम्प्रूव्हमेंट बघायला भेटतात। म्हणजे iOS 14 आहे ते ॲपलने जास्तीत जास्त मिनिमलिस्टिक बनवण्याचा प्रयत्न केला आहे। याच्यामध्ये अजून खूप त्यांनी व्हिज्युअलही चेंजेस केले, जशी काय ॲपलची जी सिरी आहे त्याच्यामध्ये ॲपलने काही चेंजेस केले, ज्याच्याने आपल्याला एक नवीन लुक आणि नवीन एक्सपिरियन्स बघायला भेटेल। iOS 14 सोबतच ॲपलने अजून एक नवीन अनाउन्समेंट केली, ते म्हणजे iPadOS 14चं। iPad हे एक ॲपलचंच टॅबलेट, ॲपलचं एक डिव्हाइस आहे जे आपल्याला टॅबलेटसारखं बघायला भेटतं व ह्याच्यामध्ये एक सेपरेट OS ॲपल रन करतं, जे iOS ॲपल आयफोनसाठी रन करतं ते नसून ह्याच्यामध्ये एक सेपरेट इंडिव्हिज्युअल OS ॲपल रन करतं, जे OSचं नाव आहे iPadOS। व ह्या iPadOSचं आता 14th व्हर्जन ॲपलने लॉन्च केलं आहे। त्याच्यामध्ये खूप सारे आपल्याला चेंजेस बघायला भेटतात, काही फीचर्स जे ते आपल्याला iOS 14 सारखे बघायला भेटतात। मोर युनिफाईड इंटरफेस आपल्याला ह्यात बघायला भेटणार आहे iPadOSमध्ये। जो आपला युजर इंटरफेस आहे, युजर एक्सपिरियन्स आहे, तोही इम्प्रूव्ह करण्यात आला आहे। मित्रांनो, ओप्पोनेही त्यांचा एक नवीन स्मार्टफोन लॉन्च केला आहे। आता सध्या तर हा जॅपनीज मार्केटमध्ये स्मार्टफोन लॉन्च झाला आहे, Oppo Reno 3A नावाचा। जी Oppo Renoची 3 सिरीज आहे त्यांच्यामधला हा एक मिड रेंज आपल्याला व्हेरियंट बघायला भेटतो, एक छोटा व्हेरियंट बघायला भेटतो Oppo Reno 3 सिरीजचा, ज्या स्मार्टफोनचं नाव आहे Oppo Reno 3A। व याच्यामध्ये जो आपल्याला प्रोसेसर बघायला भेटतो तो स्नॅपड्रॅगनचा 665 प्रोसेसर बघायला भेटतो, जो प्रोसेसर आपल्याला रेडमी नोट 8मध्ये बघायला भेटलेला 10,000च्या प्राईस सेगमेंटवरती। तर हा जो स्मार्टफोन आहे तो तिकडे लॉन्च झाला, याची प्राइसिंग आपल्याला काहीतरी 30 का 32,000च्या आसपास बघायला भेटते। तर जर भारतामध्ये हा स्मार्टफोन ह्या प्राइसिंगवरती आला तर मला नाही वाटत तेवढा चालेल स्मार्टफोन। भारतामध्ये हा स्मार्टफोन 20 ते 25,000च्या मध्ये यायला पाहिजे, तर चांगली सेल करू शकतो। जर आपण बाकीचे जे फीचर्स बघितले तर बॅकला आपल्याला याच्यात क्वाड कॅमेराज बघायला भेटते, ज्यांच्यामध्ये 48 मेगापिक्सेलचा मेन कॅमेरा लेन्स आहे, फ्रंटला तुम्हाला एक नॉच बघायला भेटते। एकदम ओव्हरऑल हा ठीकठाक स्मार्टफोन आहे। आता सध्या तर हा जॅपनीज मार्केटमध्ये स्मार्टफोन लॉन्च झाला व काही टायमानंतर आपल्याला भारतातही बघायला भेटेल। व या स्मार्टफोनचा जो मेन फीचर आहे माझ्या मते तो एक 5G, याच्यामध्ये तुम्हाला 5G अपकमिंग फ्लॅगशिप लेवल डिव्हाइसेस Realme X3 आणि X3 Superzoom एडिशन हे दोन्ही स्मार्टफोनचे आता लँडिंग पेज लॉन्च झाले फ्लिपकार्टवरती, तुम्हाला फ्लिपकार्टवरती बघायला भेटत असेल। व आजपासून फ्लिपकार्टची जी बिग सेविंग डे सेल आहे ती चालू आहे 27 जूनपर्यंत। तर तुम्हाला कोणता नवीन स्मार्टफोन बाय करायचं आहे तर ह्या सेलमध्ये एकदम चांगलं ठरू शकतं ते। हा जो Realme X3 आणि X3 Superzoom स्मार्टफोन आहे त्याचं लँडिंग पेज आपल्याला फ्लिपकार्टवरती बघायला भेटते व ज्याच्यामध्ये मेन हायलाईट आहे तर म्हणजे त्यातला स्नॅपड्रॅगन 855+ वाला प्रोसेसर 60x पर्यंत तुम्हाला झूम बघायला भेटते व ह्याची जी लॉन्चिंग डेट आहे
तर हा स्मार्टफोन आपल्याला 25 जूनला बघायला भेटणार आहे दुपारी 12 वाजता. तर तुम्हाला हा स्मार्टफोन बाय करायचा तर तुम्ही फ्लिपकार्टला दुपारी 12 वाजता हा स्मार्टफोन बाय करू शकता. रिअलमीचाच आणखीन एक स्मार्टफोन टीज झाला, ज्या स्मार्टफोनचे आपल्याला खूप टाईमपासून लीक बघायला भेटत होते. ह्या स्मार्टफोनचं नाव आहे Realme C11. आता सध्या तर हा बाहेरच्या देशामध्ये आपल्याला बघायला भेटतो. जर आपण याचे फीचर्स बघितले त्याच्यामध्ये आपल्याला प्रोसेसर बघायला भेटतो, तो MediaTekचा G35 चिपसेट बघायला भेटतो, जो माझ्यामध्ये Realme C3चा तर नेक्स्ट व्हेरियंट नाही असू शकत, कारण Realme C3मध्ये आपल्याला MediaTekचा Helio G70 हा प्रोसेसर बघायला भेटला. त्याच्यापासून एक चांगला प्रोसेसर होता. माझ्यामध्ये हा जो Realme C11 स्मार्टफोन आहे तो आपल्याला एक एंट्री लेवल स्मार्टफोन बघायला भेटू शकतो. व ह्याच्यामध्ये जी बॅटरी आपल्याला ती 5000 mAhची मोठी बॅटरी बघायला भेटते. आता आपण येणाऱ्या बातम्यांमधून बघूच की Realmeला भारतामध्ये कोणत्या प्राइस सेगमेंटला लॉन्च करेल. आणि जी PIB प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो ऑफ इंडिया त्यांनी आता अशी एक पोस्ट केली आहे ट्विटरवरती, ज्या पोस्टमधून ते आपल्याला अवेअर व्हायला सांगतात फिशिंग अटॅकबद्दल. फिशिंग अटॅक काय असतं, जर तुम्हाला कोणताही एक फेक ईमेल येतो, त्या फेक ईमेलमध्ये तुम्ही एंटर करता व तुमचा जो गुगल अकाउंट आहे तिथे तुम्ही एंटर करता, पूर्ण इन्फॉर्मेशन तुमची सबमिट करता. त्याच्यामध्ये तुम्हाला नंतर फसवलं जातं. तुमचं जे गुगल ID आहे, जे पासवर्ड आहे त्या समोरच्या व्यक्तीकडे जातं व तुमचा जो स्मार्टफोन आहे तोही हॅक होऊ शकतो. व काही टायमाला जर तुम्ही बँकेची इन्फॉर्मेशन त्याच्यात इन्क्लूड केली तर तुमचे जे बँकेतले पैसे आहेत तेही जाऊ शकतात. तर इंडियन गव्हर्नमेंटने ही पोस्ट केली आहे सगळ्या लोकांना अवेअर करण्याबाबत. फिशिंग अटॅकबद्दल तुम्ही अवेअर होत राहा. मी तुम्हाला सांगतो, तर तुम्हाला कोणता ईमेल असा बघायला भेटेल जसे तुमचा अजिबात काही ताल्लुक नसेल, तुम्हाला असंच रँडम ईमेल आला असेल व असे जे ईमेल्स असतात त्यांच्यामध्ये जे गुगल ओपन होतं ते एक फेक गुगल असतं, फेक ID क्रिएट केलेला असतो, तो एक फेक पेज क्रिएट केलेला असतो. जो पेज असतो तो गुगलचा नसतो, कधी लक्षात ठेवा. त्या पेजमध्ये आपल्याला HTTP बघायला भेटतं, HTTPS न भेटता फक्त HTTP बघायला भेटतं. तो एक सिक्युअर सर्व्हर नसतो, तो एक फेक पेज असतो व जास्त करून असे पेजेस हॅकिंगशी रिलेटेड असतात. तर मित्रांनो, ह्या होत्या आजच्या काही ठळक टेक बातम्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती, मला पहिल्यांदाच बघत असाल तर ह्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा व बाजूचा जो बेल आयकॉन आहे तोही दाबून ऑलवरती क्लिक करा. कारण टेक्निकल शिष्य हा जो चॅनल आहे तुम्हाला अशा आम्ही दररोज मराठी टेक बातम्या प्रोव्हाइड करतो व ह्या चॅनलवरती तुम्हाला टेक रिलेटेड व्हिडिओज बघायला भेटतात, ते पण मराठीतनं. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपण भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओसोबत उद्या रात्रीच्या बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.